मित्रांनो, आजचा आपला हा व्हिडिओ थोडासा वेगळा असणार आहे. हा कोणता रेग्युलर रिॲक्शन व्हिडिओ नसून हा एक सायन्स बेस्ड व्हिडिओ असणार आहे. कारण माझं असं मानणं आहे की जर आपल्याला वर्ल्ड लेवलवरती स्टँड करायचं आहे आणि त्या लेवलला जर आपल्याला कॉम्पीट करायचं आहे इतर देशांशी, तर आपल्याला प्रत्येक क्षेत्रातलं नॉलेज असणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी आज मी आपल्या भेटीस घेऊन आलो आहे एक सायंटिफिक व्हिडिओ जो माझ्या आवडत्या विषयावरती म्हणजेच स्पेसवरती बेस्ड आहे. सो हॅलो एव्हरीवन अँड वेलकम बॅक टू माय व्हिडिओ वन्स अगेन. मित्रांनो, जेम्स वेब स्पेस टेलिस्कोप एक असा टेलिस्कोप आहे जो इन्फ्रारेड एस्ट्रॉनॉमी म्हणजेच इन्फ्रारेड रेडिएशन्सद्वारे स्पेस एक्सप्लोरेशन करण्यासाठी बनवला गेला आहे. इन्फ्रारेड रेडिएशन्स म्हणजे थर्मल रेडिएशन्स जे ह्युमन आईजला विजिबल नसतात. जिथे हबल टेलिस्कोप मागे पडतो तिथेच वेब टेलिस्कोप आतापर्यंतचा स्पेसमधला सर्वात मोठा ऑप्टिकल टेलिस्कोप असून तो त्याच्या इम्प्रूव्ड इन्फ्रारेड रेझोल्युशन आणि हाय सेन्सिटिव्हिटीने स्पेसमधील सर्वात जुने व सर्वात दूरचे स्पेस ऑब्जेक्ट्स बघण्यात आपले सहकार्य करतो. ह्या स्पेस टेलिस्कोपच्या मदतीने आपण एस्ट्रॉनॉमी आणि कॉस्मॉलॉजी सारख्या फील्ड्समध्ये ब्रॉड रेंज ऑफ इन्व्हेस्टिगेशन करू शकतो, जसे की फॉर्मेशन ऑफ फर्स्ट स्टार आणि ऑब्झर्वेशन ऑफ फर्स्ट गॅलेक्सी. त्याच सोबत स्पेसमधील काही असे प्लॅनेट्स जिथे माणसं जगू शकतात म्हणजेच हॅबिटेबल एक्झो प्लॅनेट्स, ह्या प्लॅनेट्सचा शोध घेण्यात सुद्धा हा वेब टेलिस्कोप सक्षम आहे. जेम्स वेब स्पेस टेलिस्कोप 25 डिसेंबर 2021ला अरियन 5 रॉकेटद्वारे साऊथ अमेरिकेच्या फ्रेंच गुयाना मधून लॉन्च करण्यात आला होता आणि जानेवारी 2022 मध्ये पृथ्वीच्या 1.5 मिलियन किलोमीटर्स पुढे L2 पॉइंट म्हणजेच सेकंड लॅग्रेंज पॉइंटमध्ये पोहोचला. L2 पॉइंटवर पोहोचून वेब्स टेलिस्कोपने काही उत्कृष्ट इमेजेस कॅप्चर केले. कम लेट्स टेक अ लुक. हा आहे वेब्स टेलिस्कोपद्वारे कॅप्चर केलेला पहिला इमेज, ज्याला डीप फील्ड असं नाव दिलं गेलेलं आहे. वेब्स टेलिस्कोपद्वारे कॅप्चर केलेला हा इमेज आत्तापर्यंतचा स्पेसमधला सर्वात डीपेस्ट इन्फ्रारेड इमेज आहे. सायंटिस्टद्वारे या इमेजला क्लस्टर ऑफ गॅलेक्सीज म्हटलं गेलं आहे. जशी ह्युमन लाईफ सायकल असते तशीच गॅलेक्टिक लाईफ सायकल सुद्धा असते. काही बिलियन वर्षांच्या कालांतराने गॅलेक्सीज नष्ट होतात व पुनर्निर्मित सुद्धा होतात. यापैकी ज्या गॅलेक्सीज ब्राईट दिसत आहेत त्या तरुण आहेत आणि ज्या फेंटेड दिसत आहेत त्या वयस्क. स्पेसची ही झलक केवळ माणसाने त्याच्या तळहातावर धरलेल्या वाळूच्या कणा एवढी आहे. मग विचार करा, हे ब्रह्मांड किती विशाल असेल. स्पेसचे हे दृश्य कॅप्चर करणं म्हणजे आपल्या सेलफोनच्या कॅमेराने पॉइंट अँड शूट करणं एवढं सोपं नाहीये. या एका पिक्चरमध्ये हजारो पिक्चर्स दडलेले आहेत. स्पेस इतकं मोठं आहे की टेलिस्कोपला सेगमेंट बाय सेगमेंट पिक्चर्स क्लिक करावे लागतात. आणि तुमच्या माहितीसाठी म्हणून सांगतो, या एका इमेजला क्लिक करण्यासाठी वेब्स स्पेस टेलिस्कोपला 12.5 तासांचा वेळ लागला. हाच इमेज जर का हबल टेलिस्कोपने कॅप्चर केला असता तर किमान त्याला काही आठवड्यांचा वेळ लागला असता. हा आहे वेब्स टेलिस्कोपद्वारे कॅप्चर केला गेलेला सेकंड इमेज, ज्याचं नाव आहे एक्झो प्लॅनेट. एक्झो प्लॅनेट म्हणजे ते प्लॅनेट्स जे आपल्या मिल्की वे गॅलेक्सीच्या बाहेर आहेत. मित्रांनो, आपल्याला दिसणाऱ्या प्रत्येक कलरची एक वेव्हलेंथ असते. त्यापैकी 3 मेजर कलर्स म्हणजेच पॅरेंट कलर्स, ज्यांचं नाव आहे RGB म्हणजेच रेड, ग्रीन अँड ब्लू. प्रत्येक ऑब्जेक्ट्स काही वेव्हलेंथला ॲब्झॉर्ब करतो आणि काही वेव्हलेंथला रिफ्लेक्ट करतो. आणि आपल्याला जे दिसतं त्याचं कारण सुद्धा आहे रिफ्लेक्शन ऑफ लाईट. त्यामुळे ज्या कलरची वेव्हलेंथ ॲब्झॉर्ब न होता रिफ्लेक्ट होते, आपल्याला तो ऑब्जेक्ट सुद्धा त्याच कलरचा दिसतो. याच वेव्ह थिअरीवर बेस्ड हा डेटा आहे. वेब्स टेलिस्कोपला जिथे जिथे पृथ्वीवर असलेल्या पाण्यासारख्या रंगाची वेव्हलेंथ सापडली तिथे तिथे त्याने हॅबिटेबल एक्झोप्लॅनेट असल्याचा डेटा प्रोव्हाइड केला. पण खरंच या एक्झोप्लॅनेट्सवरती पाणी एक्झिस्ट करतं का? आणि जर पाणी एक्झिस्ट करतं तर तिथे माणूस जगू शकतो का? सध्या तरी ह्या दोन्ही प्रश्नांचं उत्तर शोधण्यात येतंय आणि याबद्दल शोध सुरू आहे. आणि जर या दोन्ही प्रश्नांचं उत्तर हो असेल तर आपण तिथे जाऊ शकतो का? तर याचं स्पष्ट उत्तर आहे नाही. कारण आपल्या पृथ्वीपासून त्या हॅबिटेबल एक्झो प्लॅनेटमधला अंतर काहीशे किलोमीटर नसून लाईट इयर्सचा अंतर आहे. ज्या स्पीडने लाईट ट्रॅव्हल करते ती आहे 300,000 किलोमीटर्स पर सेकंड. आणि लाईटला पॉइंट A पासून पॉइंट B पर्यंत पोहोचायला 1 वर्षाचा वेळ लागतो. त्याला म्हटलं जातं 1 लाईट इयर.
आपल्या प्लॅनेटपासून ते त्या बाहेरच्या गॅलेक्सीच्या एक्झो प्लॅनेटपर्यंत जे अंतर आहे ते काही लाख लाईट इयर्स आहे. आणि सध्या तरी आपल्याजवळ हे अंतर पार पाडण्यासाठी काही सुविधा उपलब्ध नाही. वेल, वळूयात आपण पुढच्या इमेजकडे, ज्याचं नाव आहे स्टेलार डेथ. हा एक प्लॅनेटरी नेबुला आहे. अर्थात प्रत्येक ताऱ्याच्या जन्मापासून मृत्यूपर्यंत तो डस्ट आणि गॅसेस एमिट करतो. जितका मोठा नेबुला तितकाच वयस्क तारा. या इमेजमध्ये दिसणाऱ्या नेबुलाला द सदर्न रिंग नेबुला नाव देण्यात आलं आहे. आणि हा नेबुला आपल्या पृथ्वीपासून 2500 लाईट इयर्स दूर आहे. पहिल्या इमेजमध्ये फक्त नेबुला म्हणजे डस्ट क्लाउड दिसतोय, पण हा सेकंड इमेज आहे इन्फ्रारेड इमेज. एक्सरेमुळे जसं आपण आपल्या शरीरातल्या आतल्या अवयवांना बघू शकतो, तसंच इन्फ्रारेड वेव्समुळे आपण ह्या जायंट नेबुलाच्या आत असलेल्या ताऱ्यांना बघू शकतो. या इमेजमध्ये 2 तारे आहेत. जो ब्राईट आहे तो तरुण आहे आणि जो फेंटेड आहे तो वयस्क. या इमेजमध्ये एक वयस्क तारा तरुण ताऱ्यामध्ये मर्ज होताना आपल्याला दिसून येतोय. हा आहे वेब्स टेलिस्कोपद्वारा कॅप्चर केला गेलेला 4th इमेज, ज्याचं नाव आहे इंटरॅक्टिंग गॅलेक्सीज. आपल्या पृथ्वी आणि चंद्राप्रमाणे प्रत्येक गॅलेक्सीचा सुद्धा एक ग्रॅव्हिटेशनल पुल असतो, ज्यामुळे वेगवेगळ्या गॅलेक्सीज एकत्र मर्ज होतात. या इमेजमध्ये 5 गॅलेक्सीजचा एक ग्रुप दिसून येतोय, ज्या काही कालांतराने एकमेकांमध्ये मर्ज होतील. फर्स्ट इमेज प्रमाणे हा सुद्धा एक कंपॉझिटेड इमेज आहे. म्हणजेच हा एक इमेज 1000 वेगवेगळ्या इमेजेसला एकत्र करून बनवण्यात आला आहे. दिस इज द फायनल इमेज कॅप्चर्ड बाय वेब स्पेस टेलिस्कोप, ज्याचं नाव आहे स्टार फॉर्मिंग रिजन. हा एक जायंट नेबुला आहे, ज्याच्यात काही वयस्क तारे तरुण ताऱ्यांमध्ये मर्ज होऊन एक नवीन तारा फॉर्म करतायत. या इमेजमध्ये जितकेही डस्ट पीक्स दिसतायत त्यांची हाईट आहे 7 लाईट इयर्स. तर हे इमेजेस बघून आपल्याला अंदाजा आलाच असेल की आपलं ब्रह्मांड किती विशाल आहे. आणि या विशाल काय ब्रह्मांडमध्ये आपण धुळीच्या कणा एवढे सुद्धा नाही आहोत. या विशाल ब्रह्मांडात आपल्या पृथ्वीसारखे दिसणारे अनेक प्लॅनेट्स आहेत, ज्यावर कदाचित आपल्यासारखे दिसणारे माणसं सुद्धा राहतात, ज्यांना आपण एलियन्स म्हणतो. कदाचित ते आपल्यापेक्षा दिसायला वेगळे असतील, आकाराने व उंचीने कदाचित मोठे सुद्धा असतील. कदाचित त्यांच्याकडे आपल्यापेक्षा काही 1000 पट जास्त चांगली टेक्नॉलॉजी असेल. कदाचित त्यांनी आपल्यापेक्षा भयंकर मोठे शोध आणि इनोव्हेशन्स केले असतील. कदाचित ते आपल्यापेक्षा कितीतरी पटीने श्रीमंत सुद्धा असतील. किंवा कदाचित त्यांच्या प्लॅनेटवरती श्रीमंतीचा अर्थ केवळ पैसा आणि प्रॉपर्टी नसेल. कदाचित ते आपल्यापेक्षा जास्त हुशार असतील, आपल्यापेक्षा जास्त ॲडव्हान्स असतील. पण एक गोष्ट त्यांच्यात आणि आपल्यात कॉमन आहे, ती म्हणजे आपल्याप्रमाणे ते सुद्धा मृत्युमुखी जातच असतील. दुसऱ्या प्लॅनेट्सवरती जाऊन जगण्यापेक्षा ह्या पृथ्वीवरती मिळालेला आपला जन्म भंजून जगा आणि मिळालेल्या आयुष्याचं सोनं करा. माणसाच्या जन्मी आला आहात, माणुसकी मात्र विसरू नका. वेल सो गाईज, दॅट इज इट फॉर टुडे. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल किंवा जर आपल्याला या व्हिडिओमधून काही इन्फॉर्मेशन मिळाली असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करून आपला रेस्पॉन्स नक्की दर्ज करा. आणि त्याचसोबत हा व्हिडिओ आपल्या डिअर वन्स सोबत शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा हे नॉलेज गेन करता येईल. अँड विथ दॅट बिंग सेड गाईज, आय विल सी यू इन द नेक्स्ट वन. Until then, you know what to do, right? Stay creative.